सांग राईट एसटीचे मीटिंग एक गोविंद गावडे फेलिंग स्टेटमेंट केला त्याच्या अगेन्स्ट गावडेनच केला. सरकारात निदान कोण कोण की स्टेटमेंट करीत असताना आता तेजे सगळे मुख्यमंत्री खंय उलयतलो किती ॲक्शन जातले ताचेर सांग राईट एसटीचे मीटिंग एक गोविंद गावडे फेलिंग स्टेटमेंट केला त्याच्या अगेन्स्ट गावडेनच केला. सरकारात निदान कोण कोण की स्टेटमेंट करीत असताना आता तेजे सगळे मुख्यमंत्री खंय उलयतलो किती ॲक्शन जातले ताचेर